कर्जबाजारी चालेल का? अजिबात नाही। ट्रू लव्ह टाईप असेल तर चालेल, पण जर मम्मी पप्पानी पोरगा शोधून आला की तुला हिच्याशीच लग्न करायचं तर नाही चालणार। नोकरीवाला पाहिजे का व्यवसाय करणारा? मला बिझनेसमॅन हवा। बिझनेसमॅन पहिले नोकरी आणि मग बिझनेस, म्हणजे बिझनेस असला तरी चालेल पण त्याचा सेट हवा मग। बिझनेस बिझनेस। आता प्रोफेशन सांगायचे की बाबा हे पाच प्रोफेशन असतील तर मी लग्न करीन। ज्वेलरी वाला असेल किंवा त्याचं स्वतःच कपड्यांचं वगैरे दुकान, हॉटेल असेल तर बेस्ट आहे। सिव्हिल इंजिनियर, डॉक्टर, त्याची मॅगीची फॅक्टरी हवी। चॉकलेटची फॅक्टरी चालेल, चॉकलेटची फॅक्टरी चालेल, कपड्यांची पण फॅक्टरी चालेल। लिहिणारे आवडतात भयंकर। शेफ पाहिजे, मॉल बिल असावा त्याचा एखादा मोठा, त्याने शेफ पण असावं आणि बस। नाही तुला रजनीकांतशी लग्न करायचं असेल तर त्याचं झालंय ऑलरेडी। जर का असा नवरा असेल की जो आहे लग्न झालंय सगळं चांगलं आहे प्रेमळ नवरा आहे पण आपल्या बरोबर राहत नाही कुठेतरी दोन दोन वर्ष बाहेर असतो असं नाही चालणार। नाही चालणार। नाही दूर लॉंग डिस्टन्स नाही होणार का ग? का नाही, ऍक्च्युली दोन वर्ष तो राहतोय मग असून पण काही नाही ना। नाही लॉंग डिस्टन्स नकोच, मग लग्न कशासाठी? नवरा कायम जवळ पाहिजे, आपण कोणाला चावणार नाही। मैत्रिणींनो मित्रांनो, मी बऱ्याच मुलींना हा प्रश्न विचारला की कुठल्या प्रोफेशनचा नवरा तुम्हाला चालणार आहे। अनेक जणांनी वेगवेगळे प्रोफेशन सांगितले, कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी काही काही भलत्या गोष्टी सांगितल्या, पण सगळं सांगताना कोणी सुद्धा माझा नवरा सैनिक असावा किंवा माझा नवरा शेतकरी असावा असं नाही म्हणलं। असं का? सैनिक म्हणलं तर खूप दुरावा रे आणि सतत भीती मनात, पण तो जर का देशाची ड्युटी करत असेल तर अशा मुलाशी लग्न करायला तुला नाही आवडणार? आवडेल, बट एखादा माणूस एखाद्या व्यक्तीला सांभाळू शकतो पण एक सैनिक पूर्ण देशाची जबाबदारी त्याच्यावर असते असं नाही वाटत? असते। शेतकऱ्यांचं झालं तर असं कधी विचारच नाही केलाय। जो माणूस पिकवतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला अन्न मिळतं आणि आज आपण त्याच्यामुळे आहोत सगळेच, म्हणजे उद्या मोबाईल सगळे इंजिनियर थांबले तरी सुद्धा जग चालणार आहे, पण जर का जेवायलाच मिळालं नाही, अन्नच मिळालं नाही तर या जगाचं अवघड होईल सांगता नाही येणार। पण सध्या त्यांची खूप अशी परिस्थिती अशी चालली आहे की खूप प्रॉब्लेम्स येतात आणि प्रत्येक जण असं लाईफ शोधतोय। आपण एखादा शेतकरी प्रेम नाही करू शकत आपल्या बायकोवर? करतो ना, करतो करतो, खूप करतो। पण ते असं नसतं की शेतकरी म्हणून तो एज्युकेटेड नाही आहे, ही लोकांची फार एक मोठी मिसकन्सेप्शन आहे की शेतकरी आहे आणि त्याला आज प्रोफेशन म्हणून जसं ही म्हटली की पकडत नाही, ते कुठेतरी चुकतं आपलं स्वतःचं की आपण त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे तेवढा, त्यांच्यामुळे आपण आज इथे आहोत। आपलं शरीर सुद्धा ज्यांच्यामुळे चालू आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला अन्न मिळतो असे शेतकरी ज्यांच्यामुळे आपण जगतोय किंवा ज्यांच्यामुळे आपण इथे बिंदास्तपणे रात्रीची झोप काढतो फिरतो, या सगळ्या गोष्टी आपल्या सैनिकांमुळे। पण आज त्याच दोन क्षेत्रांमधली ती लोक त्यांचा आपण विचार नाही करत, अगदी मग लग्नासाठी असू दे किंवा अनेक गोष्टींसाठी। मला नक्कीच वाटतं आज नाही पण इथून पुढचं युग, पुढची पिढी असेल ती याचा विचार करेल आणि आपण काहीतरी बदल आणण्याचा, बदल घडवण्याचा प्रयत्न या निमित्ताने नक्की करू। मंडळी, खरं तर मी निशब्द झालोय कारण की काही वर्षांपूर्वी लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान हा नारा दिला होता, पण आज जेव्हा मी मुलींना प्रश्न विचारले तेव्हा कुठल्याही मुलीला आपला नवरा हा एक शेतकरी असावा किंवा आपला नवरा एक सैनिक असावा असं नाही वाटलं। काय कारण असेल हे मला माहीत नाही, पण तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं हे तुम्ही नक्की कमेंटमधनं कळवा। विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच परत भेटू अशाच वेगळ्या विषयासह। तोपर्यंत टाटा।